नमस्कार, विशाल किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हलवा मासा घरच्या घरी कापायचा कसा, साफ कसा करायचा आणि ताजे मासे कसे ओळखायचे। चला तर मग बघूयात। ताजे मासे ओळखायचे असेल तर असं तुम्ही एक बोटाने असं दाबून बघा की त्याची जी स्किन आहे ती नरम नाही असली पाहिजे। त्याचं बोटाने दाबले खड्डा पडतो। दुसरी पद्धत म्हणजे आतले कल्ले उघडून बघायचे त्याचे की ते लाल हवेत, ते काळे नाही पडलेले पाहिजेत। आणि तिसरी पद्धत म्हणजे डोळे बघायचे, त्याचे डोळे एकदम पिवळे पडले असेल, आजूबाजू स्किन पिवळी असेल म्हणजे ते मासे ताजे नाही आहेत। आता आपण हा मासा कापायचा कसा ते बघूयात। मी त्यासाठी घेतला आहे चाकू। तुमच्याकडे कुठले धार चाकू असेल तर तुम्ही तो घ्या, जेवढा मोठा असेल तेवढा चांगला। आणि तुम्हाला दुसरी पद्धत म्हणजे दुसरं असं सीझर किचन कात्री असते, त्याने सुद्धा तुम्ही कापू शकता। त्याने सुद्धा मी दाखवणार तुम्हाला कसा कापायचा ते। पहिल्यांदा काय करायचं की माशांच्या अंगावर जी खवलं असतं ती काढून घ्यायची, ती साफ करायची आहेत आपल्याला। अशा प्रकारे तुम्ही खवलं काढून घ्या दोन्ही बाजूनी। हो, आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील। मी अशा प्रकारे या माशाचे खवलं काढून घेतले। आता आपण जे बाजूचे पंख आहेत, फिन्स आहेत, ते आपण कापून घेऊयात। पहिल्यांदा मी तुम्हाला सोरीने दाखवतो कसे कापायचे ते। अशा प्रकारे तुम्ही बाजूचे जे फिन्स आहेत ते कापून घ्या पंख। तुम्हाला मी दुसऱ्या बाजूचे कैचीने सुद्धा करून दाखवतो कापून। कैचीने तुम्ही जे आजूबाजूचे पंख आहेत तुम्ही इझिली असे कापू शकता। आता जी वरती आहे कल्ल्याच्या बाजूला जे असतात ते फिन्स, ते आपण कापून घेऊया। मी एक तुम्हाला सोरीने आणि एक कैचीने दाखवलं तुम्हाला। आता आपल्याला कापायचे शेपूट। शेपूट कापण्यासाठी तुम्हाला मी सोरीने दाखवतोय, मी शेपूट कापून घेतलंय। आता आपल्याला मुख्य मासा कापायचा। आता काय करायचं, जे कल्ले आहेत त्याच्या बाजूला जो पंख होता त्याच्या खालून तुम्हाला हा काप द्यायचा आहे बरोबर चाकूने। आता याच्यामध्ये तुम्हाला सुरेशची गरज पडेल, तुम्हाला कैची नाही लागणार। मी हा म्हणजे त्याचं डोकं हे वेगळं केलं आहे, त्याच्या आतमध्ये जी घाण असेल ते तुम्ही काढून घ्या। मी तुम्हाला डोकं कापायचं कसं ते नंतर दाखवतो। आता आपण या भागाचे पीसेस करून घेऊया। अशा प्रकारे तुम्ही पीसेस करून घ्या। सगळ्यांनाच बाजारात कोळीनेकडे जाऊन मासे साफ करणं शक्य नसतं, तुम्ही घरच्या घरी अशा सोप्या पद्धतीने हा मासा साफ करू शकता। अशा प्रकारे मी या माशाचे तुकडे करून घेतलेले। आता आपण बघूया डोक्याकडील बाजू ती कशी साफ करायची बघून घेऊया।
आता डोक्यावरली बाजूमध्ये पण जे काही आतमध्ये घाण असेल ते तुम्ही काढून घ्या. असं बाजूचा एक तुकडा करून घ्यायचा पहिला, जिथे एक मांसल भाग असतो तिकडले एक तुकडा करून घ्या. नंतर तो उरलेला भाग आहे तो उभामध्ये चिरून त्याचे दोन भाग करून घ्या. तुम्हाला काही घाण वाटत असले तर ते काढून घ्या आणि पाण्याखाली घेऊन सुद्धा तुम्ही धुवून काढू शकता. नंतर हे मासे तुम्हाला व्यवस्थित धुवून घ्यायचे करून घेतले. आपण अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीत हा हलवा मासा साफ करून घेतला. मला वाटलं मी तुम्हाला दाखवतोय, मी पाण्याखाली सुद्धा मी तुम्हाला साफ करून दाखवतोय. डोक्याकडली बाजू म्हणजे कापून घेतले. तुम्ही सर्व तुकडे व्यवस्थित पाण्याखाली स्वच्छ करून घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.